हिस्ट्री मशीन आज श्रीदेव जागरेश्वराचा जागर उत्सव आम्ही मरायकाला ह्या जागर उत्सवाची परंपरा अशी आहे की जवळजवळ 1000 वर्षाचो ह्या जागर उत्सवात इतिहास असा. आम्ही पळयता की जे आदले पूर्वज असले आमचे जे जाणटे असले त्यांच्यानी हो उत्सव अखंडपणे कसरत त्याच्यामध्ये खंड न पडता गेली शेकडो वर्सां चालूच येयल्लो आसा, केन्ना बंद पडनासतना. त्याचप्रमाणे ह्या जागर उत्सवाची खरं तर आमी सुरवात करता आमची जी दिवाळी असता, ल्हान दिवाळी आणि व्हडली दिवाळी, नरक चतुर्दशी आणि जी विवाह तुळशी विवाह याच्यामध्ये दर एक आमची दुसरा देव हा श्रीदेव कासनेश्वर याच्या सन्मानाने परब उत्सव करतात. या परब उत्सवान देवाचे या जागराचे एसाईचो नाग त्या दिसा देव कासनेश्वर जे मानकरी आहात त्यांचे कडेन दितात आणि त्याच्यानंतर ह्या जागर उत्सवाची एसाई सुरू जाता. हो खरं तर ही जागर उत्सवाची ही सुरुवात असता. त्याच्यानंतर देवांना दिल्यानंतर एक जो शुक्रार असता त्या शुक्राराक नाल धरून आम्ही जागर उत्सवाची एसाई सुरू करता. जी एसाई सुरू करता ते आम्ही एसाई उत्सवान मागे घुमट आणि कासाळे ह्या वाद्यांचो वापर करता. त्याचप्रमाणे जागर जो जाता आज जो दीस हा जागराचो दीस ह्याच्या आदलो जो शुक्रार येता त्या शुक्राराक शेवटचो शुक्राराची एसाई म्हणजे जागराची निमाणी एसाई. ती निमाणी एसाई परवाच्या दिवशी शुक्रारा दिसा जाली. त्याच्यानंतर आज जागराचो उत्सव. आता सकाळच्यान आमी सगळे पारंपरिकरित्या जे कार्यक्रम आमचे बरेचसे असतात कार्यक्रमाचे सकाळच्या 7:30 सामूहिक सांगणे झाल्यानंतर आज सगळं दिवसभर आम्ही सगळ्या भक्तजनांचे भाविकांचे साधने करतात आणि त्याच्यानंतर आता प्रत्यक्षात जवळजवळ एक 10:30 ते 11च्या दरम्यान जागर उत्सव न सुरू जातलो. जागर देवाचे आदिस्थान जे आहा त्या आदिस्थानाकडसून एक बाजून सुवारी येता, दुसरे बाजून जे कपेल आसात त्या कपेलाकडसून सुवारी येता आणि जेन्ना ती हांगा मांडाचेर पावता तेन्ना दोन्ही वांगडात येवन बरोबर एकदम मांडाचेर ते प्रवेश करतात आणि अशा तरेन जेन्ना प्रत्यक्ष उत्सवाक मांडार सुरवात जाता तेन्ना सगळ्यात पयलो जो नाच असता जे पात्र असतात ताका आमी भरभरिया म्हणटात. हे एक उमेदीचे आनंदाचे असे पात्र आणि भुरग्यांचो एक अफाट उमेदीचो एक हांगा तुमकां संगम असो पळोवपाक मेळटा. जेणे करून अशें हे उत्सवाचे पर्व म्हटल्यार जाता.